वेलकम टू निखिल्स फूड नेटवर्क. आज आपण बनवणार आहोत सुक्या बांगड्याची करी आणि त्याला लागणारे इंग्रेडियंट्स अशा प्रकारे आहेत. सर्वात पहिले तर तुम्हाला सुका बांगडा लागेल. मसाला बनवण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले लागणार आहे 4 लाल मिरच्या, 1 वाटीभर खोबरं, हळद आणि लाल मिरची. बटाटा ऑप्शनल आहे आणि थोडंसं गूळ. बांगडे सर्वात पहिला गॅसवरती भाजून घ्या. बांगडे भाजताना एक विशिष्ट प्रकारचा वास येतो आणि जर तुमचे नेबर्स किंवा तुमचे आजूबाजूवाल्यांना हा वास आवडत नसेल तर ते तुम्हाला येऊन कंप्लेंट करू शकतात. आता भाजून झाल्यानंतर मसाला बनवण्यासाठी सर्वात पहिलं तुम्ही मिक्सरमध्ये 1 वाटीभर खोबरं टाकून घ्या. त्यानंतर जे भिजवलेले तुम्ही लाल मिरची आहेत ते 4 लाल मिरच्या तुम्ही यामध्ये टाका. त्यानंतर एक टीस्पून लाल मिर्च पावडर, हाफ टीस्पून टर्मरिक पावडर, हळदी पावडर आणि लगभग 1 टीस्पून जिंजर गार्लिक पेस्ट. ही त्याच्यामध्ये तुमच्या इंग्रेडियंट्समध्ये नव्हती. कमीत कमी 6 ते 8 चिंच आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतर तुम्ही मिक्सरमध्ये चांगल्यापैकी वाटून घ्या. वाटून झाल्यानंतर हे असं दिसतं. मस्त छान ऑरेंज कलर आलेला आहे. आता एका पॅनवरती तुम्ही थोडी तेल गरम करायला ठेवा. लगभग 6 ते 7 टेबलस्पून तुम्ही तेल त्याच्यामध्ये घ्या. कुठलंही तेल तुम्ही वापरू शकता. आणि तेल गरम झाल्यानंतर तुम्ही ते वाटलेलं जे वाटण आहे ते त्याच्यामध्ये चांगलं फ्राय करून घ्या, परतून घ्या. आता मी याला चांगल्यापैकी फ्राय करून घेतो आहे, परतून घेतो आहे. प्रॉपरली फ्राय झाल्यानंतर तुम्ही जे कापलेले बटाटे आहेत ते बटाटे यामध्ये टाका. त्याच्यानंतर बांगड्याचे मोठे मोठे चंक्स करून तुम्ही ह्या ग्रेव्हीमध्ये ॲड करा आणि हे पण चांगल्यापैकी परतवून घ्या. हे सगळं झाल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करा. पाणी ॲड केल्यानंतर कमीत कमी थोडंसं गूळ तुमच्या टेस्टनुसार टाका आणि हे चांगल्यापैकी एक गॅसवरती उकळी येईपर्यंत शिजवून घ्या. उकळी आल्यावर हे असं काही दिसतं आणि तुमचं जे आहे ड्राय मॅकरेल किंवा ड्राय सुका बांगडा करी तयार आहे.